आशा. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे गोड. तर आजची आपली रेसिपी आहे मोड आलेल्या मुगाचे वडे. तर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे वडे खाल्ले असतील, बटाटा वडा, साबुदाण्याचा वडा. तर मी तुम्हाला आगळा वेगळा असाच मोड आलेल्या मुगाचा वडा बनवून दाखवणार आहे. ते हे वडे ना लवकर पटकन बनतात असे आणि खाण्यासाठी खूप टेस्टी आहे. तर चला तर मग वेळ न घालवता वड्याची रेसिपी बनवायला सुरुवात करूया. मोड आलेल्या मुगाचे वडे बनवण्यासाठी मी इथे एक वाटी मोड आलेले मूग घेतलेले आहेत आणि हे मूग ना गावरान आहेत. तर गावरान मुगाचे वडे ना खाण्यासाठी खूप छान लागतात. आता वडे बनवण्यासाठी काय साहित्य लागते ते बघूया. कांदा, गव्हाचं पीठ, बेसन, हिरवी कोथिंबीर, लसूण एक मिठे टेचून घेतलेला आहे आणि हिरवी मिरची कापून घेतलेली आहे. आता वड्यामध्ये टाकण्यासाठी कोणते मसाले लागतात ते बघूया. मीठ, हळद, ओवा, लाल मिरची पावडर, जिरे आणि हिंग. आता आपल्या वडे बनवायचे आहेत. तर या मुगाला ना आपण ना मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याला ना जाडसर वाटून घ्यायचं आहे, बारीक वाटायचं नाही आहे. तर आपण याला मिक्सरमध्ये वाटून घेऊ. अशा प्रकारे मी मिक्सरमध्ये ना जाडसर वाटून घेतलं आहे. हे बघा, तर असंच वडे बनवण्यासाठी वाटून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये ना 1 चमचा बेसन पीठ टाकायचं आहे आणि 1 चमचा ना गव्हाचं पीठ टाकायचं आहे आणि कांदा टाकायचा आहे. इथे मी एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो पूर्ण टाकायचा आहे. आणि हा लसूण घेतलेला आहे. मी लसूण बारीक जास्त केलं नाही, फक्त टेचून घेतलेला आहे. तर असा लसूण टाकल्यानंतर वडे खूप छान लागतात खाण्यासाठी ना. आणि इथे हिरवी मिरची ना मी कापून घेतलेली आहे. तर तुम्ही जर वडे बनवायचे असतील ना तुम्हाला, तर तुम्ही ना हिरवी मिरची ना मिक्सरमध्ये बारीक करून बी टाकू शकता. आता जिरे टाकायचे आणि थोडा ओवा टाकायचा आहे. ओव्यामुळे ना वड्याला खूप छान चव येते. तर थोडंसं लाल मिरची पावडर टाकायची, जास्त नाही. मिरची टाकलेली आहे आपण ना, तर थोडं टाकायचे आणि थोडीशी हळद टाकायची, एकदम थोडी, नॉर्मल, जास्त नाही टाकायची. आणि चवीपुरतं मीठ टाकून घेऊ. आणि ही कोथिंबीर ना मी बारीक चिरलेली आहे, तर ही पूर्ण टाकायची आहे. जास्त कोथिंबीर टाकायची मध्ये, मग जास्त कोथिंबीर टाकली ना वडे छान लागतात. तर हे टाकून घेतली मी इथं सर्व. याला ना चांगलं मिक्स करायचं आपल्याला. तर आपण याला चांगलं मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही अजिबात आपल्याला, तसंच मिक्स करायचे. ते मुगामध्ये ना आपण मूग मिक्सरमध्ये बारीक केलेत ना, तर त्याच्यात वळसर पण असतो बघा. तर त्याने ना हे मिक्स चांगलं होतं आहे. तर याला ना आपण छान मिक्स करून घेऊ. असं छान मिक्स करून घेऊ. हे छान मिक्स झालेलं आहे. आता आपण ना हाताने नाही छोटे छोटे वडे करून घेऊ. हे बघा, तुम्हाला जसे वडे हवे तसे ना तुम्ही वडे इथे बनवून घ्या. बघा, असे वडे बनवायचे. आणि एका याला ताटामध्ये ठेवू आपण. इथं तिखट, तर तुम्हाला जास्त तिखट हवे असेल तर तुम्ही ना जास्त मसाले वापरा. जर कमी लागत असेल तर कमीच टाका. तर इथं मसाल्याचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त होऊ शकतं.
तर हे वडे ना खाण्यासाठी खूप छान लागतात. अशा आपण पूर्ण वडे बनवून घेऊया. अशा प्रकारे मी वडे बनवून घेतलेले आहेत. आता मी इथं तेल गरम करून घेतलेलं आहे. तर आपल्याला हे वडे ना तळायचे आहेत, तर ते तळून घेऊ आपण. आता तेल छान गरम झालेलं आहे ना, तर आपण ना गॅस थोडा मध्यम करूया. नाचीने वडे तळून घेऊ. आणि वडे ना खालच्या साईडनं पूर्ण तळले ना तेव्हाच आपल्याला उलटे करायचे, अगोदर उलटे करायचे नाही, नाहीतर वडे ना आपले ना तेलामुळे तुटतील. आता वडे ना खालच्या साईडला आपले छान तळलेले आहेत. आता आपण त्याला उलटे करूया. अलगद हाताने उलटे करायचे असे. याला ना मध्यम आचेवर ना छान लालसर होईपर्यंत तळून घेऊयात आपण. आता आपले वडे ना छान तळलेले आहेत बघा, एकदम लालसर झालेले आहेत. तर आपण याला एका टिश्यू पेपरवर काढून घेऊ. ना राहिलेले वडे ना ते देखील आपण आता टाकून घेऊ तेलामध्ये. तो वडे आता उलटे करून घेऊ आपण. आता हे देखील वडे छान तळलेले आहेत, एकदम लालसर. आता आपण गॅस बंद करूया. आणि या वड्याला पण ना टिश्यू पेपर काढून घेऊ. अशा प्रकारे तयार आहेत मोड आलेल्या मुगाचे वडे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. आणि हां, सर्वात महत्त्वाचं, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.